म्हणजे खूप आनंद वाटतो असा सत्कार झाल्यावर, कारण की मी बरंच फिरतो इकडे तिकडे. म्हणजे गावचा आपुलकीचा सत्कार झाला की मजा येते. क्रिकेट खेळायला येतो तेव्हा चिकलठाण ही सगळी गावं त्यावेळेस फिरायचो आम्ही, कधी सायकलीवर तर कधी बाईकवर. सैराट जो पिक्चर करणार आहे पुढचा, तर त्याचं शूटिंग करायला विचार आहे तालुक्यात सगळीकडे. जवळजवळ आम्ही 30-35 दिवस शूटिंग करणार आहे सगळ्या वेगवेगळ्या भागात. त्यावेळेस तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. मला अचानक नागराज भेटलेला खूप दिवसातनं मला एक भरपूर म्हणजे खूप आनंद झाला. आम्ही एकमेकाला आलिंगन दिलं आणि त्याला म्हणलं चल आता घरी चहा पाणी घेऊ आपण. ते मला अरे चहा पाणी नको, आता आपल्याला बरंचसं काम करायचं आणि भरपूर दिवस इथं तुझ्याकडे, तुलाच माझा कंटाळा येईल म्हणला. तर असं असं आपल्याला एक लोकेशन बघायचं आहे वस्तीचं, की जेणेकरून तिथं आपल्याला एक शूट करता येईल. तर आम्ही मग बऱ्याच वस्त्या बघितल्या, 10-15 वस्त्या बघितल्या, तर त्याला एक पण त्यातली काही म्हणजे पसंत पडली नाही. मग आम्ही असं उन्हाळ्याचा दिवस होता, ऊन होतं, त्याची एक टीम होती. त्या टीम मग भरपूर आम्ही एक धावपळ झाल्यामुळं दमलो होतो. मग त्याला म्हणलं चल आपल्या शेतात भरपूर नारळ आहे, तर नारळ पाणी पिऊन येऊ. गेलो आम्ही नारळ पाणी प्यायला. त्याने वस्ती बघताशाने म्हणजे त्यांनी सांगितलं बाबा अरे हीच आपल्याला अशीच वस्ती पाहिजे, हीच वस्ती आपण चॉईस करू. खरं तर यापूर्वी टीमनं अनेक शेतं वावरं पाहिली होती, पण तिथला ऊस तोडणीला आला होता आणि शूटिंगच्या काळात तो तिथं नसणार होता. त्याला जसं लोकेशन पाहिजे होतं चारी बाजूने ऊस होता. तो ऊस म्हणजे कापायचं काम चालू होतं. अविनाश सरडे यांच्या शेतातला ऊस सुद्धा कारखान्यासाठी जाणार होता, पण शूटिंगसाठी आणि नागराजच्या प्रेमाखातर हे वावर त्यांनी उपलब्ध करून दिलं. समजा असं करता येईल का, जेवढा कोपरा ठेवता येईल असं हो तसं करू का? त्यांना म्हणजे तुम्ही काढत आला तरी इकडे शेवटी काढा. त्याला ते भरपूर आवडल्यानंतर ते मला काक्यात कळसान गावाला वाचा कशाला म्हणला, इथं आपलंच आहे म्हणलं, तिथं काय अडचण नाही मला, इथंच शूट करायचं. आर्ची परशाला जे शेत दाखवते ते हे. हे सगळं दिसतंय ना, हे सगळं आपलं शेत आहे. खोल वावरी जावं. काय सांगू शकत नाही. जीवरला आता मी आजचे दिवस आहे, आज रात्री हैदराबादला चाललोय. बर मग हैदराबादला आहे 3 दिवस परत. इंग्लिश वगैरे जमतं चांगलं हा हा असं आहे ना. म्हणजे काय म्हणजे कसं आहे, त्या ह्याच्यात लागतंय ना लागतंय फास्ट जरा. इंग्लिश थोडं हा म्हणजे आपलं काय म्हणता येईल त्याला, काम बघतो आता. असं आहे ना. टूल बॉक्स लावले प्रत्येकाने गाडीला. फिल्मचा जवळजवळ 30% भाग हैदराबाद येथे घडतो. करमाळ्यातले सगळेच लोकेशन बघण्यातले होते. मात्र हैदराबाद सगळ्यांसाठीच पूर्णपणे नवीन होतं. त्यामुळे हैदराबादमध्ये लोकेशन शोधणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आर्ची परशाला सुमन जिथं निवारा देते अशी एक झोपडपट्टी सुद्धा हवी होती. अशी एक झोपडपट्टी हैदराबादमध्ये मिळाली. पण 100 लोकांचा ताफा घेऊन 20-30 दिवस हैदराबादमध्ये शूट करणं बजेटच्या दृष्टीनं अजिबात परवडणारं नव्हतं. मग असंच हैदराबाद महाराष्ट्रात उभं करायला लागणाऱ्या संदर्भांचा अभ्यास करण्यात आला. कॉस्ट्यूम रेफरन्स ना. इडली डोशांचे गाडे, रस्ते, रिक्षा, दुकानाच्या पाट्या, बसेस, हॉटेल एवढंच नव्हे तर हैदराबादमधील माणसांच्या वैशिष्ट्यपूर्ण वेशभूषा, केशभूषा असे अनेक छोटे मोठे संदर्भ घेण्यात आले. जो भी इधर का चीट करना है ना वो आज कल ही डिसाइड करना पड़ेगा और उसके हिसाब से ना जो भी है मतलब ये आर्ट का सामान क्या कुछ मिलता है मान लो ऐसे जाके इनसे पूछ के यही लेके ले लेंगे. जर आज सगळं काम झालं ना आज उद्या तर उद्या आपण संध्याकाळी निघू. वेळ घालवायची गरज नाही, आपल्याला लय काम आहे.
महाराष्ट्रात हैदराबाद उभं करायचं, तेही अगदी बेमालूमपणे. हे काम खरंच जोखमीचं होतं. हैदराबादमधील झोपडपट्टीशी साम्य वाटाव्या अशा अनेक झोपडपट्ट्या टीमनं पाहिल्या. पुण्याच्या पर्वतीवर वसलेली ही जनता वसाहत शूटिंगसाठी निवडण्यात आली. सुमनचा डोशाचा गाडा असणारं ठिकाण करमाळा बसस्थानकासमोर करायचं ठरलं. आर्ची परशा पळून आल्यावर आर्ची चेन विकते ते सोनाराचं दुकान जेऊरच्या बाजारपेठेत आहे. हैदराबादमध्ये परशावर इलाज होतो ते हॉस्पिटलही जेऊरचंच, डॉक्टर सुराणा यांचं. आर्ची काम करते ती फॅक्टरी नागराजचे मित्र सुहास डांगे यांची, तीही जेऊर जवळच्या शेलगावची. हो ठीक आहे, थँक्यू. चला सुरू करूया. लोकेशन सोबत अतिशय महत्वाचा शोध चालू होता, तो आपल्या कथेतल्या सगळ्याच पात्रांचा. फॅन्ड्री रिलीज होण्यापूर्वीच म्हणजे 2013 साली सैराटच्या ऑडिशनला सुरुवात झाली होती. अहमदनगर, जेऊर, पुणे, सोलापूर अशा अनेक ठिकाणी ऑडिशन झाल्या. नागराज नवीन चेहऱ्यांचा शोध घेत होता. आर्ची, परशा, सल्या, बाळ्या, आणि मंग्या आणि अशा कित्येक पात्रांसाठी ऑडिशन घेतल्या जात होत्या. माझ्या मते ॲक्टरपेक्षा कॅरेक्टर्स खूप महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं नेहमी. म्हणून जब्याच्या रूपानं एखादा साधा सोमनाथ अवघडेसारखा चेहरा जेव्हा समोर येतो, त्याचा घोगरा आवाज समोर येतो, तर जब्यावरती जास्त विश्वास बसतो. म्हणून मी जेव्हा कास्टिंग करतो तर मी पात्रांना खूप महत्त्व देतो. ती पात्र काय आहे, लिहिताना माझ्या डोक्यात काय होतं, त्याचं वागणं, त्याचं बोलणं, दिसणं, त्याचा आवाज, त्याची भाषा, हे सगळं लक्षात घेऊन मी निवड करतो. आणि कॅरेक्टर हे खूप स्ट्रॉंग झालं पाहिजे आणि कॅरेक्टरमधून मग मजा येते. ॲक्टरपेक्षा कॅरेक्टर महत्वाचं असं म्हणत नागराज नॉन ॲक्टरना स्टार बनवणारा ट्रेंड सेटर ठरला. तुम्ही आपसात बोला, अनुभव करा आणि बिंदास करा. डोळ्यात तुमचे घाबरतोय का, घाबरू नका, बिंदास करा. आता हा चान्स आहे, इथं नाही केलं तर तुम्ही नीट नाही करू शकणार. तर आता नीट करून जा, नीट करा सगळं. कधी कॅरेक्टरच्या जवळ जाणारी पात्र मिळाली तर कधी गंमतशीर अनुभव. तुला बुलेट चालवायला शिकवलंच कुणी? इतक्या ऑडिशन झाल्या तरी हवे तसे आर्ची परशा मिळत नव्हते. मला वाटतं नगरपासून माझ्या गावात, करमाळ्यात, पुण्यात अनेक ठिकाणी आम्ही ऑडिशन केले होते. आणि अकलूजला ऑडिशनचा भाग म्हणूनच आम्ही गेलो होतो. माझे तिथले काही मित्र मला मदत करत होते आणि आम्ही हॉल बुक करून तिथल्या लोकल मीडियाचा वापर करून किंवा पॅम्पलेट्स वापरून आणि तिथल्या सगळ्या जे ग्रुप आहेत वेगवेगळे, नाटकाचे असतील, कॉलेजचे असतील, त्यांना सांगून आम्ही तिकडं काही लोकांना बोलवलं होतं. ऑडिशन सुरू होते आणि दिवसभर आम्ही ऑडिशन घेत होतो. खरं तर कोणीतरी तू कॅप्टन आहेस आणि तुझ्या परवानगीशिवाय एखादा कोणीतरी क्रिकेट खेळायला चाललाय, मधूनच आउट झाल्यावर नाही का बॅटिंग करायला. 2 बॉल मारता येत नाहीत नीट. तू बस खाली चल. मी काय ते स्क्रिप्ट अरे थांब ना, थांब, तुझी बॅटिंग नाही आता. 2 मिनिटं महागाई तरी आहे का? मी सुट्टीतच आणि माझी मैत्रीण आशा जी आहे ती माझ्या गावची आहे ॲक्च्युली. तिला मला भेटायला यायचं होतं म्हणून ती आम्हाला भेटायला आली. तिचा नवरा आणि दोघं म्हणजे रिंकूचे आई वडील ते दोघं जण मला भेटायला आले. ती म्हटली यार माझ्या मुलीला तुला भेटायचं होतं खूप, तिला खूप उत्सुकता आहे. तर म्हटलं मग तिला घेऊन यायचं ना. नाही म्हटली ती शाळेत गेली आहे. 3-4 वाजताची काहीतरी वेळ होते आणि माझे तास चालू होता मराठीचा. आणि तेवढ्यात पप्पा आले. तर पप्पा म्हटले तुला ते भेटायचं होतं ना नागराज मंजुळे, तर नागराज सर आलेत, आपण त्यांना भेटायला जाऊ. आणि ती 7वीत होती त्यावेळी. आणि ती आम्ही गप्पा मारत असतानाच ती बाईकवरनं आली. तर
तिचा चेहरा आणि तिचं एकूणच ती खूपच निरागसपणे येऊन म्हणजे चालत माझ्याजवळ आली. पण तिच्या काहीतरी लकबी, तिचे हावभाव, तिचं सगळं जो एकूणच तिचं जे व्यक्तिमत्व होतं ते मला इतकं असं काहीतरी अट्रॅक्टिव्ह वाटलं. मला असं अचानक माझ्या मनात तयार झालं लगेच असं बघून. ती अगदी बाईकवरून उतरून माझ्यापर्यंत येईपर्यंत अगदी ह्या काही सेकंदाचा जो तिचा एक ट्रॅव्हल होता त्याच्यातून मला वाटलं की ही आर्ची असू शकते कदाचित. आणि खरं तर विअर्ड थॉट होता. ती अगदीच खूपच लहान दिसायची. मला मम्मी म्हटली हे बघ हे नागराज मंजुळे. तर मम्मी बघितलं तर ते असे बसलेले एकदम, त्यांची दाढी बिडी वाढलेली, एकदम साधा शर्ट वगैरे घातलेला. पण मी इमॅजिन केलं ना डायरेक्टर एकदम हायफाय गॉगल बिगल घालून असतील. मग मी तिच्याशी बोलायला लागलो. असं रॅन्डम गप्पा मारल्या. काय तुझं नाव आहे, कुठल्या वर्गात आहेस, काय करते. तर तिची जी बोलण्याची स्टाईल होती ना इतकी इंटरेस्टिंग होती की ती अशी एकदम कॉन्फिडंट नाही म्हणता येणार, पण तरी पण काहीतरी बेदरकारपणे ती बोलत होती. आणि आपल्याकडे बघायची, दुसरीकडे बघायची आणि मध्येच कोणाला दुसऱ्यालाच काहीतरी खुणवायची, आईला किंवा कोणाला तरी. ते बघून मला खूप खूप मजा आली. म्हटलं की ही तिच्या व्यक्तिमत्वात काहीतरी खूपच इंटरेस्टिंग काहीतरी असं पकडून ठेवणारं काहीतरी आहे. आणि मी कुतुब आणि गार्गीला बोलून घेतलं. दादा होता आणि मी यांना म्हटलं की रिंकूचं पण ऑडिशन घ्या. तर त्यांना नेमकं कळालं नाही की हिचं कुठल्या रोलसाठी ऑडिशन घ्यायचं. मी म्हटलं आर्चीसाठीच. तर त्यांना एकदम धक्कादायक होतं, कारण की अरे ती एवढीशी पोरगी आणि तू आर्ची जी आहे ते कशी आहे तर माहिती आहे ना. म्हटलं अर्थात मीच लिहिलं आहे, मला माहीतच असणार ना, पण तुम्ही घ्या तर खरं. आर्चीच्या कॅरेक्टरचा विस्तार कॉलेजमधल्या बेधडक मुलीपासून एका जबाबदार आईपर्यंत इतका होता. 13 वर्षाची रिंकू ते पेलू शकेल का अशी शंका मनात असताना नागराज म्हणतोय म्हणून रिंकूचं ऑडिशन घेण्यात आलं. मग तेव्हा माहीत नव्हतं की ऑडिशन म्हणजे काय काय करायचं असतंय. तिनं त्या विधूला आणि तिनं एक छोटा ॲक्ट केला की आणि तो डायलॉग मला आत्ता आठवतोय की तिनं अचानक एक इम्प्रोवाईज केला की शाळेची किती फी आहे. आणि तिनं खूप कॉन्फिडेंटली जणू काय की तो अगोदर ठरलेला डायलॉग आहे की काहीतरी 1,500 रुपये असं काहीतरी का असं काहीतरी 2,000 रुपये असं काहीतरी तिने सांगितलं. आणि ते करत असताना मला खूप स्ट्रॉंगली वाटायचं की हीच आर्ची आहे. तुला मराठी सांगितलं तर इंग्लिश कन्नडमध्ये सांग. तू कशात पण नाहीये. नाही बघणार सुरू बघू का नाही ना. तू छान दिसतेस म्हणून मी तुझ्याकडे. बाकीच्या पण छान दिसतात ना, पण मला तूच आवडती ना. बाकीच्यांचं काय करायचं, मला तूच आवडते. पण मीच का आवडते, कारण तू छान दिसते. बाकीच्या पण दिसतात ना, पण मला तूच आवडते. मीच का आवडते ना, पण तू छान दिसते. मग माझ्यापेक्षा एक मुलगी आहे ती माझ्यापेक्षा छान दिसते, अभ्यासात तर माझ्यापेक्षा हुशार आहे, ती का नाही आवडत. पण मला तूच आवडती. त्यांचं मला काही नाही करायचं, फक्त मला तू आवडते. कशी आवडते सांगते, माझ्याकडे बघायचं नाही. नाही मी बघणार. डोळेच काढून दिले हातात. नाही मी बघणारच. एक डायलॉग बोलली की लगेच असं कॅरेक्टर सोडून द्यायचे आणि आमच्याकडे बघायचे की झालं ठीक आहे. आणि सगळं संपल्यानंतर ते म्हटले तुला डान्स आवडतो ना. म्हटलं हां. ते म्हटले तू डान्स करून दाखव. मग मला पहिल्यांदा भीती वाटली की सगळ्यांसमोर डान्स करायचं. मला वाटतं खूप इंटरेस्टिंगली तिनं आजी अतुल यांच्या गाण्यावरच नाचली. देवाश्री गणेशच्या गाणं लावलं आणि ती त्याच्यावर नाचत होती. ती खूप छान नाचत होती आणि ती खूप घाबरली होती. आणि ती सारखी ओढणी सावरत सगळ्यांकडे बघत चेक करत की मी ठीक नाचते का नाही, म्हणजे चुकते का माझं, असं सगळं करत नाचत होती. आणि ती खूप गोड तिनं तो परफॉर्मन्स केला होता खरं तर. तिथं झालं मला सगळ्यांना म्हणजे कन्व्हिन्स करताच आलं नाही त्यावेळी. सगळ्यांना वाटायचं की नाही ती खूप छोटी आहे आणि ठीक आहे आता तू म्हणतो तर, असं त्यांचं झालं. रिंकू आर्ची असू शकेल का याची संमिश्र चर्चा टीममध्ये झाली. ह्यांना पाहिजे 19-20 वर्षाची पोरगी ना, आपण आहे 13 वर्षाचं. आपलं कधी काय सिलेक्शन होणार नाही. ती जी बोलते ना टोन ते टोन मध्ये घेते. लहान पोरं जास्त लाडी आता सूरज टोन मध्ये जाते. आता सूर्यने काय केलं
सूरज आपल्याला किती लहान लहान वाटत म्हणजे मी स्वतःच म्हणतो की हा लहान आहे लहान आहे तरी पकडले कॅरेक्टर पण 2 वर्ष मोठं असं मला वाटतं. जे काय आहे पहिल्यांदा वाटत होतं अजिबातच नको वाटत होतं. म्हणजे अजिबात नको वाटत होतं सूरज. आर्चीचं पात्र सैराटचं सर्वात महत्त्वाचं पात्र. रिंकूचं वय, तिचा सुरुवातीचा बुजरा स्वभाव, तिचा लहान वयानुरूप आवाज या गोष्टी तिला आर्ची म्हणून स्वीकारण्यास टीमला अडचणीच्या ठरत होत्या. पण नागराजच्या दूरदृष्टीला मात्र त्याची आर्ची गवसली होती. तिचं बिहेवियर जे आहे ना म्हणजे समोरच्याला जे प्रकारे ती डॉमिनेट करते ना खूप सुंदर करते. तुला काय वाटतं वसीम? वाटेल ते 19 पर्यंत वाटेल ते. मला असं खूप गट फिलिंग मग तिला तर ते तिला बोलू फक्त ना shape द्यायची आपण. गरज आहे. माझं मत आहे तिला चालेल ते की. तिच्या टोन मध्ये जाते ती. चर्चा झाल्यानंतर लगेचच तिला फोन करून दुसऱ्या दिवशी बोलवण्यात आलं. पण ते पुढच्या ऑडिशनसाठी. हा आशा नागराज होते काय काय करते शाळा आहे का सुट्टी आहे उद्या? नाही नाही तुला शक्य होईल का पुण्याला यायला? प्रेरणाचं आता एक्झॅक्टली वय किती आहे? 13 वय आहे म्हणजे. हा मग माझ्या डोक्यात आलंय की तिचं एकदा ट्रायल करून बघावं एक जो रूल आहे त्यासाठी. ती फक्त कमी हा रिंकू म्हणतेस का तू ती प्रेरणाला? हा बरं रिंकू चांगलं नाव आहे. मला ना ते फक्त ते लहान नाही का त्याचं वय कमी आहे. आपला जो रूल आहे तो मोठ्या वयाचा आहे जरा. पण जरा मेकअपनं मेकअप आमचा आहे ना आर्टिस्ट मेकअप आर्टिस्ट त्याला पण उद्या बोलवतोय तर तिची आपण ट्रायल घेऊ की ती कशी दिसू शकते. तुलना करायला चान्स नाही दिला तिथं तर कुणाच्या दूर दूरपर्यंत लक्ष देणार. आश्चर्य वाटेल माणसाने की पोरगी इतक्या कमी वयाची. असं होतं हे मला जगाबद्दल जे झालं सूरज बद्दल जे झालं वैशाली बद्दल जे असं या पोरीबद्दल वाटतं. लेट्स ट्राय दिस. मग दडपण पण आलतं आणि खूप भारी पण वाटत होतं की अच्छा पुन्हा अजून एकदा नागराज मंजुळांना भेटायचंय. मला म्हणजे रिलॅक्स करायचं ते प्रयत्न करत होते पूर्ण. पुन्हा त्यावेळेस मेकअपसाठी एक मेकअप मॅन बोलवलेला की त्यांना पाहायचं होतं की हिचा मेकअप केल्यावर ही कशी दिसेल. ते नवीनच होतं इथं लाव ते काय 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 लावायचे. मी तरी तशीच बसलेली. मला ते एकदम ऑकवर्ड फील व्हायचं की काय बघते माझ्याकडे कधी बघितलं का मला डोळे वाटून पुन्हा बघितलं ना डोळे काढून हातात देईल. जास्त शांतपणा करतो का? तुम्हाला आवडते ना पण मग मी काय करू? तू आवडते म्हणून तुझ्याकडे बघतो. तुला आवडत नसलं तर नको बघू. मी कुठे म्हणून मला आवडत. अजून शांतपणे खेळायचं म्हणजे थोडं काहीच करते ना त्याच्यावर एकदम ते काय बघतं ना ते समजावून वगैरे सांगायचे मी करायची. पुन्हा वाटायचं अरे ते कशा लोक फिल्म करायची कशा लोक ऑडिशन द्यायचे ते आपली शाळा ते खूप बरे असं कधी कधी मनात यायचं. मी कुठं बघितलं आता काय बघत मी बघितलं की तुला सगळं मी बघितलं. आता मी बघितलं तू कशाला बघते? मग मी बघितलं तर काय कर तुला काय करायचं? डायलॉगच घेतला आपला बरोबर. तर तू काय टकामका बघायला लागली असं म्हण. टकामका म्हणतात ना हो, तुमच्याकडे टकामका तोंडाकडे बघायला लागली कसं आणि काय तू आता म्हणलं होतं ना तरी पण गाडी घेऊन नाही गेला आला असतो बसली नसतो काय बाई तू. वेगवेगळे सीन डायलॉग रिंकूकडून करून घेतले जात होते. आणि विशेष म्हणजे ही 13 वर्षाची चिमुरडी सांगेल तसं करून दाखवत होती. हे मग या काय म्हणलं रे? काय म्हणला पुन्हा म्हण की पुन्हा जर ह्याला हात लावला ना हवाबाडच फोडेन तुझं. शांतन करतो का ते? तुला मराठीत सांगितलं कळतं ना का इंग्लिश मध्ये सांगू आले तो चल छडे घेत ना हल. नंतर ते झाल्यावर वेगवेगळे ड्रेस घालून बघितले. पुन्हा साडी घातली. ती साडी घातल्यावर तर मला एकदम ते ऑकवर्ड फील व्हायचं की कारण कधी साडीची सवय नसते आणि साडीत सीन करा बोला वगैरे. तू नाटकात नाही काम केलं कधीच ऍक्टिंग का नाही केलं? करायचं ना आत्ता तू कर बरं तसं मी तुला सांगितलं
मंग्याला जे मागायचे मला विनतो बिंदास मोठा आवाज काढून बोल. थोडंच पुढे पुढे जाणार बघा अबे याचा आवडते होती तुला पुढे नको एवढ्या रागानं तुला जे वाटतं ते शिवाय दे कडू मुर्द्या जे म्हणणं त्याला मार. हा बिंदास आणि हसायचं बिंदास आणि एकदम मस्त करायचं चांगलं करायचं. ए काय म्हणलं तू काय म्हणलं मला त्याला मारणार का पुन्हा काय केलं ना ह्याला हात तोडूनच हातात दे तुला छानपणा करतो का ते मस्ती सुचली. मराठीत बोललो ते बोलला. मराठी सांगितलं कळतं ना इंग्लिशमध्ये सांगा असं एकदा मराठी सांगितलं एकदा मराठीत सांगितलं कळतं ना का इंग्लिश मध्ये सांग पुन्हा नादी लागला ना त्याच्या तुला सांगते. पण मला का कोणाच ठाऊक असं तिच्यावर खूपच भरोसा वाटत होता. ते तिचं फोटोशूट केल्यानंतर पण आणखी जास्त मी कॉन्फिडन्स झालो. रिंकूची ऑडिशन इथंच संपली नव्हती. तिला तिच्या आवाजावर काम करायचं होतं, वजन वाढवायचं होतं. यासाठी तिला ठराविक मुदत देण्यात आली. दिवसभर रिंकू वेगवेगळ्या चाचण्यांना सामोरी गेली. तिच्या वयापेक्षा तिनं खूप प्रेशर घेऊन परफॉर्मन्स दिला. आपल्या कष्टाचं फळ काय हे न कळल्यानं असेल किंवा दिवसभर एकत्र राहिल्यानं झालेली अटॅचमेंट असेल, तिला जाताना रडू आवरलं नाही. तुला आवडतं नाही ऍक्टिंग करायला तू आता एकदम भारी गेलं. तू रडली का मला माहित नाही नंतर सांग मला कशामुळे रडली. बरं झालं आम्हाला पण म्हणजे आपलं काम करायचं बिनधास्त. चांगलं झालं. बाय थँक्यू. थँक्यू बाय. तिलाही आवड आहे स्वप्न पूर्ण करण्याच्या जिद्दीनं तिनं सगळ्यांचा निरोप घेतला. अण्णा का आज तुम्हाला ती अकलूची मुलगी प्रेरणा कशी वाटली? चांगली. तुझं वय जरा कमी ना तुझ्याच वयाची. आपल्या आरतीचा रोल जरा मोठा आहे ना म्हणजे मोठ्या वयाची. ती वाटेल का नाही ती काय अजून नक्की कळलं नाही. प्रेरणानं जर केलं जरा थोडं चांगलं आणि वजन वाढलं मस्त करेल. तुला काय मला वाटते जेवढे ती ऍक्टिंग करते तेवढे बघितले नाही ऑडिशन मध्ये अजून. महागार तिला का बोलू ना 25 तारखेला माघारी बोल जानेवारी येईल. पुढच्या महिन्यात चांगलं जर केलं गेलं तर आपण मग विचार करू ते.